रील्स मालवणी या कुटुंबात आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत असा। मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे गेली 2 वर्ष आपण कौटुंबिक सोहळा अनुभवतो। आज बाबूजींचो म्हणजेच ज्यांनी आपली मालवणी भाषा म्हणजे खरी तर कुडाळी भाषा पण आता आपण मालवणी भाषा म्हणून जी अगदी जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचली आणि ज्यांनी ही पताका आपल्या खांद्यावर घेऊन अगदी जगाच्या कानाकोपऱ्यात जाऊन ही मालवणी भाषा आणि ह्या मालवणी भाषेचो गोडवो प्रत्येकाक चाकूक लावल्यानी वस्त्राळ नाटकाच्या माध्यमातून हो प्रवास आपल्या बाबूजींचोच म्हणजेच मच्छिंद्र कांबळी यांचो झालो। आणि आज 4 एप्रिल मालवणी भाषा दिन आणि त्यांचा हो जन्मदिवस भाषा दिन म्हणून आपण साजरो करतो। अभिमानाने एक गोष्ट सांगावीशी वाटता माका की एकमेव अशी बोली भाषा असा जेचो आपण दिन साजरो करतो ती आपली लाडकी आवडती मालवणी भाषा। आणि या मालवणी भाषेचो प्रसार एवढ्या मोठ्या प्रमाणात होत चाललेलो की छोट्या छोट्या गोष्टींमधनं देखील ही मालवणी भाषा सातत्याने आपल्या खै ना खै दिसत असता। त्यामुळे आजचो हो रील्स मालवणीच्या सगळ्या सदस्यांनी घातलेलो घाट रील्स मालवणी अवॉर्ड 2025 पर्व तिसरे आणि या पर्व तिसऱ्याक आपण सुरुवात करतो। सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित असत त्यामुळे हक्काच्या आपल्या मालवणी माणसाच्या कार्यक्रमात तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे। एकदा जोरदार आपण खडखडीत टाळी त्यांच्या स्वागताप्रित्यर्थ देऊया आणि सुरुवात करूया रील्स मालवणी अवॉर्ड शो 2025 सन्मान बोली भाषेचो अभिमान मालवणी माणसाचो। मालवणी संस्कृतीत किती ताकद असा बघा। म्युझिक वाजला ही पांढरी 4ची धून आणि पकवाजावर थाप पडल्यानंतर अंगावर शहारे योग लागले कारण आपली संस्कृती किती महान आहे, आपली लोककला किती महान आहे। ज्या लोककलेचो पुराणामध्ये देखील उल्लेख आहे अशी आपली ही दशावतार कला आणि दशावतार कलांच्या त्या म्युझिकल या संपूर्ण कार्यक्रमाची आपण छान सुरुवात करतो। आणि एक अजून अभिमानाची गोष्ट मला सांगावीशी वाटता बाबूजींची आपण छोटीशी चित्रफित या ठिकाणी बघितली। त्यांनी आवर्जून त्यांनी सांगितलं की मी जय खै जातोय थंय मालवणीतूनच बोलतोय, माझी भाषा नक्की शिवराळ असा। आपल्या भाषेत मालवणी भाषेत नक्की गाळी असत पण ते गाळीये हैसून नाही तर हैसून कायम निघतं त्यामुळे समोरच्या ते कधीच लागत नाही अशी आपली भाषा। आणि आपल्या मालवणी भाषेत ज्यांनी हातात पेन घेऊन पहिले शब्द उमटले आणि आजच्या घडीत जवळपास 5,500पेक्षा नाट्यप्रयोग त्याचे झालेत। अजूनही मुंबई सारख्या ठिकाणी होतात आणि आता एप्रिल महिन्याच्या एंडिंगला कोकण डोंगर पण त्या नाटकाचा असा आपल्या सगळ्यांचा आवडता नाटक म्हणजे संगीत वस्त्रहरण। आणि वस्त्रहरण ज्यांच्या लिखाणातनं आपल्यापर्यंत इला असे वस्त्रहरणकार वस्त्रहरण या नाटकाचे लेखक सन्माननीय गंगाराम गवळकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत। एकदम मनापासून त्या व्यक्तीसाठी जोर आणि खणखणीत टाळी वाजवा कारण हे चांगले दिवस जे दिसतात मालवणी भाषेत
ते गंगाराम गवणकर साहेबांच्या त्या लिखाणाच्या माध्यमातनं म्हणजे वस्त्रहरण नाटकाच्या माध्यमातनं आणि अभिमानान अगदी सांगूसा वाटतं की यंदाचो जो कला सिंधू पुरस्कार देऊन आपण त्यांना सन्मानित करतलो मालवणी कुटुंबात साहेब तुमचं अगदी मनापासून स्वागत असा पुन्हा एकदा जोरदार खणखणीत टाळी आपण देऊयात या आपल्या लाडक्या लेखकांसाठी कार्यक्रमाच्या दिशेत वळूया तुमका सगळ्यांना माझ्या संपूर्ण रील्स मालवणीच्या टीम कडून मालवणी भाषा दिनाच्या हार्दिक हार्दिक मनपूर्वक शुभेच्छा जय मालवणी जय थय मालवणी जय महाराष्ट्र अध्यक्षाचा आवाज कसो होईल तर तुषार सर एकदा जोरदार आपण गजर करूया माझ्यासोबत म्हणा सन्मान बोली भाषेचो पेज बी जेला असतात तर आवाज जरा येऊ दे भाकरी बिकरी खाल्ला असत ती एनर्जी जरा बाहेर येऊ दे सन्मान बोली भाषेचो सन्मान बोली भाषेचो अभिमान मालवणी माणसाचो अभिमान मालवणी माणसाचो हरकत नाही रील्स मालवणी अवॉर्ड शो 2025 च्या निमित्तानं आपण सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा संपन्न करतो सगळ्यांचा शब्दसुमनाने स्वागत केलेला जोरदार आणि खणखणीत मनापासून टाळी वाजवा आणि तेजस आणि विठ्ठल हे दोन क्रिएटिव्ह टाळकी आमची असत रील्स मालवणीची त्यांना दोघांका विनंती करतोय अगदी सन्मानपूर्वक ती सन्मान खुर्ची या ठिकाणी त्यांनी घेऊन येऊची आणि अगदी सन्मानान आमच्या लेखकांका म्हणजेच गंगाराम गवणकर साहेबांका त्यांना विराजमान करूचा अगदी आदरपूर्वक विनंती असा त्यांनी सन्मानपूर्वक या ठिकाणी या सुंदर अशा खुर्चीवर विराजमान होचा आणि यानंतर मानपत्राचा वाचन होता आणि या मानपत्राचा वाचन करण्यासाठी मी या ठिकाणी निमंत्रित करतोय आमचे निवेदक मित्र अमर प्रभू यांना कला सिंधू सन्मान 2025 औशी बापाशीची कावड खांद्यावर घेऊन देवदर्शन घडवून निघालेलो श्रावण बाळ आम्ही लहानपणी गोष्टीत ऐकलेलो पण तेका कधी बघूक गावाक नाही पण महाराजात तरी आम्ही नशीबवान श्रीदेव कुडाळेश्वराच्या कृपेत याची देही याची डोळा आमका आज त्या श्रावण बाळाचं दर्शन गावला जेना आमच्या मालवणी भाषेचो झेंडो आपल्या खांद्यावरसून सगळ्या दुनियेत मिरवल्या असा म्हणतात पायात ठेच लागल्या ज्याची आठवण येता ती तुमची हाऊस आणि ज्या भाषेत आठवण येता ती तुमच्या हौशीन पहिल्या घासाबरोबर तुमका शिकवलेली तुमची भाषा भल्या भल्यांचा नशीब घडवची आयुष्याचा सोना करूची ताकद या भाषेत असा पण लाखात एखादाच हात असो असता ज्याच्या लिखाणात आपल्या हौशीन शिकवलेल्या या भाषेचा सोना करूची तिका अजरामर करूची ताकद असता राजापूरच्या माडबनात या भाषेचो पहिलो शब्द ज्यांनी गिरवलो अर्थात वस्त्रहरणकार श्री गंगाराम महादेव गवणकर म्हणजेच या परशुरामाच्या भूमीत नटेश्वरांनी दिलेलो तोच उदंड आशीर्वाद लोक शून्यातून आपला आयुष्य घडवतात आमच्या गवणकरांनी शून्यातून मालवणी भाषेचा वैभव घडवल्याने थोडी थोडकी नाही तर गेली 40 वर्षा नाटक सिनेमा टीव्ही सिरियलच्या माध्यमातून आपल्या लेखणीचा अभिषेक कला रसिकांवर सुरू असा तो अगदी आज तगायत डोंगरा इतक्या या नाट्य इतिहासाची परंपरा आज आम्ही मालवणी म्हणा कलेच्या दुनियेत ताठ बाणेन मिरवतो ते ह्यांच्याच पुण्याईमुळा रील्स मालवणी परिवाराकडून मालवणी भाषेच्या या मूळ पुरुषात आमचो मानाचो मुजरो कला सिंधू सन्मान 2025 ज्या नाटकामुळे मालवणी भाषा 7 समुद्रापार पोहोचली आणि ज्या नाटक ज्यांनी लिहिला ते आपले गंगाराम गवणकर आणि यंदाचो 2025 चो अगदी सन्मानपूर्वक आपण प्रदान करतो वस्त्रहरणकार गंगाराम गवणकर कला सिंधू पुरस्कार 2025 शाल श्रीफळ दत्त सामंत साहेब आपला विनंती आहे की शाल श्रीफळ देऊन आपण एका सन्मानित करूचा टाळ्या वाजवत राहू रील्स मालवणी पुरस्कृत मालवणी अवॉर्ड शो 2025 पर्व 3 सगळ्याच मान्यवर
उपस्थितीने आणि आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं आपण घेतो शाल श्रीफळ, त्याचप्रमाणे मानपत्र, सन्मान चिन्ह आणि रोख रक्कम 11,000. सन्मान बोली भाषेचो अभिमान मालवणी माणसाचो. पुढची 5 मिनिटं ना टाळी वाजत राहावं. एवढा जबरदस्त काम आपल्या मालवणी भाषेसाठी या माणसाने केलेला. श्रेष्ठ मालवणी पुरस्कृत मालवणी अवॉर्ड शो पर्व 3 मालवणी अवॉर्ड कला सिंधू पुरस्कार 2025. मालवणी माणसांचा दिवस हा, मालवणी भाषेचा दिन आहे, त्यामुळे अशा प्रकारे साजरा करू गज पोरांची ना, त्यामुळे या सगळं सफल झालेला. त्याच्यामुळे लोकांचा तुमच्याचा प्रेम या समोर दिसा येता आमचा. वा वा वा, एकदा टाळी मारू, सगळे टाळ्या वाजवा रील्स मालवणीच्या सगळ्या पोरांसाठी. खूप बरं वाटलं. पण काय माहिती कार्यक्रमात बरोच उशीर झाला. एका जास्त ताटकट ठेवणं बरोबर नाही. असा काय यंदा ठेवलं तर पुढल्या वर्षी येते त्याची गॅरंटी नाही. मालवणी माणूस असा जा काय असा तर समोर मागसू काय नाही. कारणाखाली या आणि अवॉर्ड शोला दाटक्यात सुरुवात करूया. हे 12-5 सगळे जमा झालेले पटकन लवकर यावं. आम्ही दुकानावर मेहनत लावणार काय तो विठ्ठल दरवाजा काय दरबार पैसा देवा का काय बाबा इकडे या रुपन दुसरं होय. हे दुसरं गाणं येऊन तो अध्यक्ष म्हणाला याला आज काय लक्षात नाही माझ्या. हो अध्यक्ष महाशय, हो अध्यक्ष राहू दे. आमच्याकडे कसा माहिती वाट बघूची जास्त सवय नाही. असा त्याच्यात चालू करूया. धन्यवाद धन्यवाद मंडळ आपला आभारी असा. करतो सगळ्यांनी हात जोडा. सगळ्यांनी हात जोडलास ना. ह्या बघा सगळ्यांनी हात जोडू होईल. आता पुढच्या वर्षी उभे करू तुम्ही तुमचा आधीच सांगतो. सुरू करतोय. सगळ्यांनी मोठ्या होय महाराजा म्हणा होया. जो होय महाराजा मनातो नाही त्या काय सांगलेला असतंय समजला. परत सांगूच नाही. देवा गणपती गणना पुढेश्वर महाराजा 12 गावच्या 12 गाडीच्या 12व्या गाडीच्या महाराजा. आज तुका सांगणं करू कारण महाराजा. आज जो 4 एप्रिलचा दिवस म्हणजे आपले मालवणी सम्राट मच्छिंद्र कांबळे यांचा जन्मदिवस महाराजा. त्या दिवशी आपण जो दिवस मालवणी भाषा दिन म्हणून साजरा करतो महाराजा. या दिनाचं औचित्य साधून आमच्या रील्स मालवणीच्या पोरांनी यो मालवणी अवॉर्ड शो साजरा केला हा महाराजा. गेली 2 वर्ष अत्यंत दिमाखात, अत्यंत उत्साहात आणि सगळ्यांच्या भरभरून प्रेमात यो एवढा मोठा पुरस्कार होत होता महाराजा. त्याचप्रमाणे यावर्षी पण पुरस्कार मोठ्या दिमाखात होऊन दे महाराजा. जो कोणी आडवा येते का उभं करून उभं येते का आडवकड वाढीसात पिंपळातला पिंपळाचा वडापला त्याच्या येतात त्याच्या कशात जा महाराजा. अंधार मिळतं 12 मताचं गणित 1 एकाचे 21 कर 5 25 कर आणि असलेल्या नसलेल्या 12 दोघांचा या सगळ्या रील्स मालवणीच्या पोरांचा आणि सगळ्या तमाम मायबाप प्रेक्षकांचा सुखी समाधानी आणि आयुष्यात यशस्वी कर महाराजा. आणि आमच्या रील्स मालवणीचो आणि मालवणी अवॉर्डचो झेंडो फळाच्या फळात सामील करून घे रे महाराजा. गाराणा झालेला असा. आधीच मग आतमध्ये बोलले जास्त वेळ काढू नको. खूप टाइम होऊन गेलो त्याच्यामुळे मी जास्त थांबणार नाही. तुमची रजा घेताय की प्रत्येकाचं रक्त असं साळसाळात निघतं. आणि दशावतार म्हटल्यानंतर आपलं एक वेगळा वैशिष्ट्य असा. आणि दशावतार म्हटला की जसा त्यांची आरती सुरू झाली की एक वेगळं माहोल तयार झाला. ती पांढरी चार आणि पखवाजावरची थाप ऐकली की वेगळंच एक उत्साह निर्माण होता. तसं दशावतारात जो लंगार झाला तर तुला कसा वाटत? अगदी मनातला बोललंस. खरोखरच या कार्यक्रमात जर लंगरान जर पुढच्या कार्यक्रमाची सुरुवात झाली ना तर सोन्याहून पिवळा म्हणा हरकत नाही. जर लंगराची तयारी झाली असेल तर निलेश अजिबात वेळ काढूया नको. कारण ह्यो लंगर बघण्यासाठी प्रेक्षक सुद्धा आतुर असत. त्याच म्हणते मी तुका आवडत माका आवडत ह्यांचा का ह्यांका आवडा गोया लंगर बघू आवडत काय.
श्री गुरुदेव गडबड इतकी चालू होती. ह्या पोरांना लय मेहनत करता खरंच जोरदार मनापासून टाळी वाजा याच्यासाठी. कार्यक्रम असा त्यामुळे एवढा मोठेपण नको. प्रत्येकाक खरं तर अभिमान आहे गोष्ट करत आणि त्या करूक मिळता ह्या माझ्यासाठी मोठी गोष्ट. त्यामुळे दरवर्षी मी करतलोय. मगाशी दुपारी जसा झाला होता ती चिडचिड झालेली माझी की हा होत नाही तेव्हा मी तेजसला खडसावून सांगितलेलं आहे की पुढच्या वर्षीपासून मी अँकरिंगला येऊच नाही. पण असा आता थोडासा रागात चिडचिड मध्ये झालेला नाही. पण असं होतच नाही. मी स्टेजवर असोय आणि तू अँकरिंगला येऊच नाही होऊच नाही. कारण गेल्या वर्षी मला इतकी सुंदर साथ दिल्या. पहिल्या वर्षी बादल बरोबर एवढं सुंदर निवेदन केलं आणि या वर्षी तुझं नाही तो अवॉर्ड शो पुरत झालो. सुरूच्या जास्त हिळ काढे नको. हातातलो कागद हातो वाच आणि सुरू हो. नक्कीच आता आपण वेळ खूप कमी असा आपल्याकडे. त्याच्यामुळे पुढच्या अवॉर्ड कडे वळूया. आणि पुढचा अवॉर्ड असा सर्वोत्कृष्ट मालवणी फॅमिली. आणि हो अवॉर्ड देण्यासाठी मी रंगमंचावरती आमंत्रित करतोय सुप्रसिद्ध मराठी चित्रपट सृष्टी असेल, मालिका क्षेत्र असा, या क्षेत्रामध्ये कला दिग्दर्शनात सिंधुदुर्गाचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात ज्यांनी झळकवला, उत्कृष्ट दिग्दर्शक, उत्कृष्ट नाट्य कलाकार, नेरुलगावचे सुपुत्र रुपेश नेवगी. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. नेवगी सरांना अगदी आदरपूर्वक विनंती असा सन्मानपूर्वक येऊचा पुढचा सन्मान आपल्याशी असते. मालवणी अवॉर्ड शो 2025 निमित्त सर्वोत्कृष्ट मालवणी फॅमिली, निव्वळ लोकांचं मनोरंजन, घरचे गावचे गजाली, सणवार, परंपरा हे सगळ्या गोष्टी त्यांच्या रीलच्या माध्यमातून आपण सातत्याने बघतो. आणि त्यांचा जो सर्वोत्कृष्ट मालवणी फॅमिली जो अवॉर्ड जाता कलर्स ऑफ कोकण. आपल्या पुढच्या आणि
मालवणी रत्न सुंदर अशी चमचमीत ट्रॉफी, सर्टिफिकेट आणि अनंतटी यांच्याकडून गिफ्ट हॅम्पर. खूप खूप अभिनंदन. तुमची फॅमिली अशीच सातत्याने गोकुळासारखी नांदाने अशी रवनाथाच्या कुडाळेश्वरच्या तिकडे प्रार्थना करते आणि तुमचे रील ह्याच्यापेक्षा चौपट व्हायरल होऊ देत अशी सदिच्छा. खूप खूप धन्यवाद. आता तुमचाही 3 टक्के यात दिसतं, पण खरं तर ही फॅमिली खूप मोठी आहे. पुष्पा दिला नाही म्हणा, पण या मागे बरीच आमची फॅमिली आहे जी जवळपास 2020 पासून आम्ही मालवणीमध्ये लोकांचं मनोरंजन करूचा प्रयत्न करतो. पण तेव्हापासून आतापर्यंत प्रेक्षकांचे बरीच पोचपावती आमच्यासाठी मिळाली, पण एवढ्या मोठ्या रंगवंचावर पहिल्यांदाच ही पोचपावती मिळतात. त्यामुळे रील्स मालवणी यांचे खूप खूप धन्यवाद. आणि एवढं चांगलं कार्यक्रम आज केल्याने मी आता बघते मनातपासून, तर तुम्ही आयोजन तुमचा आणि व्यवस्थापन हे दोन्ही पण तुमचे खूप खूप भारीच होता. त्यामुळे तुमचे पण खूप खूप धन्यवाद. थँक्यू सो मच. मी सगळे इला पण आणि पुष्पक मिस केला जरा. पुष्पक नक्की आमचा निरोप पोहोचवा. तर मित्रांनो, फायनली आमका अवॉर्ड मिळालो आहे आणि खयची कॅटेगरी आहे ती तुमका आता कळाली असतात. मालवणी बेस्ट मालवणी कुटुंब यासाठी अवॉर्ड घेऊन मिळालेलो आहे. आणि आता वाजलेत बघ किती वाजले रे? वाजले किती तुमका दाखवा? 12:30 वाजले आहेत. आणि आता आम्ही चाललो घराकडे. एवढा वेळ थांबायचा लागलेला कारण की कार्यक्रमच एवढं मोठं होतो. पण मजा येईल सगळ्यांका एकंदरीत. हां, आणि सगळ्यात मेन आभार म्हणजे मी मगाशी पण तुमका सांगितलं की इतर वेळी आमका पोचपावती देत असतात प्रेक्षक आमचे, आणि एवढ्या मोठ्या रंगमंचावर ही पहिलीच पोचपावती आहे. त्यामुळे रील्स मालवणी यांचे खूप खूप आभार. आणि एवढं मोठं कार्यक्रम केल्याने, एवढं मोठं मी कशाक म्हणतोय कारण की त्यांचा आयोजन आणि व्यवस्थापन एवढा भारी होता की बाबला की जरा त्यामुळे खरंच खूप खूप धन्यवाद. आणि इतके दिवस ते कॉन्टॅक्टमध्ये होते प्रत्येक, म्हणजे आमका कार्यक्रमात येऊक लेट झाला जवळपास 45 मिनिटं ते 1 तास आम्ही लेट होतो, तरी पण आमका फोन होते की खै राहुलास म्हणून. तर अशा प्रकारचे कार्यक्रम होऊ आहे आणि एवढी आपुलकी दाखवल्याने त्याबद्दल रील्स मालवणी यांचे खरंच मनापासून आभार. ह्या सगळ्यात आमचं ह्यो एक तो लग्ने गाडीत होतो कारण की त्याका लिहिले झोप वाजले होते, टाईम घेऊन गेलेलो आणि उद्या त्याका शाळेत जाऊचा, त्यामुळे उद्या त्याची रजा अशी वाटतं शाळेत जायत नाही. आणि परत एकदा सांगते, पुष्पा खाया आमका हय सगळ्यांनी मेन प्रश्न तोच विचारला नाही जो तुमका पण आता आम्ही तुमका दाखवला पुष्पा खाया आता, तरी पण तुमका सांगायचं लागतं नाही. शेवटाक येत अगत तुम्ही विचारतात तर पुष्पा कोळीत काढत होता, त्यामुळे आता येऊक त्याका जमला नाही. आता आम्ही जरा फोटो काढतो आणि घराकडे चलतो. सध्या पुष्पाची जागा चालू कोण नाही तर ते नंदन का पाठवल्या ना त्यांनी कारण तो खुर्चीवर बसल्यापासूनच लग्ने गाडीत होतो. तर चला मंडळी, अशा प्रकारे आता आम्ही चाललो घरात. वाजले 12:30. घराकडे आमका 12:30 वाजले, 1:15 वाजले. 12:45 झाले. 12:45 घराकडे जायचं का आमका 2 वाजता. उशीर खूप झालेला. उशीर झालो पण कार्यक्रम चांगला होतो त्यामुळे तेवढा चालता. खूप मजा येते. आता आमका जास्त बोलवत नाही. बाकी पुणग्या बिनग्या बोलत असत बघा, माझे तर माझा जागरण आधी मेन कल रात्रभर गाडी चालवल्याचं, त्यामुळे आता झोपाक व्हायला होतं. तर चला मित्रांनो, भेटूया आपल्या पुढच्या भागात नवीन गजाली मजा मस्ती सोबत. तोपर्यंत बाय बाय.